छत्रपती घूम चालू करा. शिवाजी महाराज परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वंदन करून शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांना वंदना. व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर प्रत्येक जण आम्ही जेव्हा ते बाकीचे कार्यकर्ते यांचे नाव घेत होते आम्ही त्यांना सांगत होतो सर्व मान्यवर म्हणा, परंतु सतीश चव्हाणनी ते सांगत होते सूचना त्यांनी सर्वांचे नावं घेतले. दारमे कुछ काला अब्दुल सत्तार सारख्याचं नाव घेतलं तर मग तर काळ कालच काल आहे असं म्हणायला हरकत नाही. मी या सभागृहामध्ये जेव्हा एंट्री केली त्या टायमाला शिवसेनेचे कार्यकर्ते समोर भेटले, त्यांनी शिवसेना जिंदाबादच्या घोषणा दिल्या. शिवसेना जिंदाबादच्या घोषणा देतो काय आपमध्ये कार्यकर्ते होते एक दादा कुठे की अजित दादा हे मालक कसे राहतील मग सहयोजक होतं शिरीर बोराळ करतो म्हणजे आपल्या घोषणा किदर आहे. त्यांनी त्यांच्या घोषणा दिल्या त्या बिचाऱ्यांना माहिती नाही. अजित दादा माहितीमध्ये येणार हे पाहिलं तर सर्वात पहिले संजय शिरसाट बोललं होतं अख्ख्या महाराष्ट्राला माहिती. लोक म्हणे असं कसं होईल तेही मला माहिती, परंतु माझं महत्व इतक्या लवकर खाली कसं आणू मी. कोणत्या गोष्ट टायमाला कोणती गोष्ट बोलायची हे आजकाल सगळ्यांच्या भावक्यापासून मी पण शिकलेलो आहे. अरे हे महायुती होणार मला चांगल्या प्रकारे आठवत. जेव्हा आम्ही उठाव केला त्या टायमाला काय लोक सांगत आलो होतो बापरे बाप रे बाप सगळे निष्ठावानच बोलत होता. जेव्हा अजित दादांनी उठाव केला सगळ्या नाशिक पाचवर बसली का आता बोलावतं काय बोलावं. आणखीन आम्ही आमच्या भात्यातली तलवार काढलेली नाही. जोगेंद्र कवाडे साहेब येत आहेत ते जेव्हा बोलतात ते तुम्हाला कळलं नाही काय बोलतात ते. मी त्यांचे भाषण ऐकलेले भाषण होते का सांस्कृतिक शब्द होते ते मला कधीच कळलं नाही. तेरी माती तो सुरू कवड्यांचा जो लांब मार्श मी पाहिलेला आहे. कवडे सरांबरोबर मी नागपूरला सुद्धा गेलेलो आहे कवडे सरांचे आठवत. परंतु या महाविद्येच्या मेळाव्यामध्ये एक वेगळं चैतन्य आता आपल्याला पाहायला मिळत. जे आता एका व्यासपीठावर जरी पाहिलं ना तर पदाधिकारी सगळे आता कोण मागं बसला कोण पुढे कोण बसलं कळायला मार्ग नाही. अरे बाबा रे सगळे जर तुम्ही सगळ्या ठिकाणावर राहा परंतु फक्त पहिले यांची आठवण करा यांच्यापुढे आपण निवडून येणार. एका महिला भगिनीने सांगितलं की त्या बॅनरवर आमचं नाव नाही. काही दिवसांना असं ना हो मुख्यमंत्री एकनाथ शिंदे बाजूला देवेंद्र फडणवीस बाजूला अजित दादा शुभेच्छक म्हणून सर्वच महिला पुरुष पदाधिकारी हे दिसणार नाही हेच दिसतील. परंतु एक भावना आहे महाराष्ट्रामध्ये जेव्हा महायुती झाली आणि जेव्हा हे फिरायला लागले त्या टायमाला अनेक लोकांना वाटलं की काय होईल हा झंझावात कुठे जाणार आहे. आणि त्याच्यामध्ये कडी मोदी साहेब आले तर यांचं तर समजू नका काय होतं यांना. ते महाराष्ट्रात आले नाही आले की त्यांना माहिती की मोदी वही जाएंगे जहां उनको पता चलता है की हे महाराष्ट्र आपले पीछे म्हणून तरी ताबडतोब त्या मोदी साहेब जेव्हा आले त्या टायमाला अनेक लोकांनी त्याच्यावर चर्चा करायला सुरुवात केली.
सुरुवात केली. परंतु एक लक्षात ठेवा, राजेंद्र जंजाळ जेव्हा बोलला त्या टायमाला मला ते सगळं चित्र दिसत होत. एक माणसं अनेक लोकांचे वाईट या टीव्हीवाल्यांनी घेतलेले, त्याच्यामध्ये एक जण असा गायवाया करून सांगत होता, 500 वर्षापासून चालत आलेला लढा, 500 वर्ष कशाला म्हणतात, तेव्हापासून चालू असलेला लढा, आमच्या 10 पिढ्यांनी पाहिलेला लढा, आज मला तो मूर्त स्वरूपात आल्याचा आनंद आहे. माझ्या हयातीमध्ये मी राम मंदिर पाहतोय सगळ्यात मोठा आनंद. मग काही लोक असतातच ना, तो एक आमचा मुंबईचा हजरत, तो म्हणला राम मांसाहारी आहे कशासाठी, नागरिकांना थोड्या मतासाठी जर तुम्ही लाचारी करत असाल, हे संभाजीनगर आहे, खऱ्या अर्थाने क्रांती घडवणारा शहर मानला जातो. इथं काय झालं नाही, नामांतराचा लढा इथं 17 वर्ष लढला गेला, त्यातून कवडे सारखे नेते या ठिकाणी उदयास आले, रामदास आठवले सारखे नेते उदयास आले. इथं मनोमिलन होण्याचा कार्यक्रम सुद्धा या महाराष्ट्रातून फक्त संभाजीनगर मध्ये झाला, काँग्रेस कुठे पण येतो आणि शरद पवार काँग्रेस मध्ये गेले सुद्धा. ही भीती भूमी आहे. इंदिरा गांधी पहिले भाषण करायच्या संस्कृत मंडळ असेल, कोल्हापूर असेल, कुठेही या शहराला जे महत्व आहे आणि त्या महत्वाने या शहराने जो लढा दिलेला, लढा एक लक्षात घ्या, लढा आपण छोटा मोठा दिलेला नाही, छत्रपती संभाजीनगर असं तसं झालेलं नाही. तुमचं माझं काम आहे राजकारण गेलं उडत, घरगावातल्या राजकारणाची नाहीये गरज, आम्हाला त्या भगव्या झेंड्याची आहे, तो फडकात राहायला पाहिजे हे फक्त आपण तयार केलं. घाटीच्या ज्या इमर्जन्सी वॉर्डाच्या पॅसेजमध्ये रक्तामध्ये आमच्या चपला भरकर भिजलेल्या आहेत, आम्ही ते पाहिलेलं. काही लोकांना सोपं वाटत, काही लोक बोलतात, चिंता त्याची करायची नाही, आपला निर्धार पक्का असतो. राहिला विषय खासदारकीचा, कराड साहेब चिंताग्रस्त होऊ नका. बाजूला भुमरे साहेब बसलेले, कुणाला व्हायचे खासदार, अरे आम्ही तो अपनी चलती आहे ना, महायुतीच्या मेळाव्यामध्ये कराडच्या नावाला आम्ही तुम्हाला तुमच्या सर्व नेत्यांकडून एक अपेक्षा आहे, तुमचं निवडणूक आम्ही तो पार पाडूचो, आपला खासदार होणार याचा चिंता नाही, आमच्या इलेक्शनकडे लक्ष द्या. आमदारकीकडे पण, जिल्हा परिषदकडे पण, पंचायत समितीकडे पण आणि ग्रामपंचायतकडे पण आणि महानगरपालिकेकडे पण यांची इलेक्शन होऊन जातात, याकडे पाहतच नाही. मला दोन्ही साईड सांभाळून घ्यावं लागतात, मला ह्यालाही सांभाळ लागतं, मला त्यालाही सांभाळ लागतं, असं जर म्हणलं तर कार्यकर्त्याची बाकी वाट. एक मजबूत ही महायुती, तुम्ही महायुतीमध्ये हे इलेक्शन पुरत जमलेलं गणित नाहीये. काही लोक भुंकायला लागलेले, काही लोक त्रास द्यायला लागलेले, काही लोक काही बडबड करतात, त्या कामाला त्यांना उत्तर द्यायला पक्ष मजबूत आहे प्रत्येक पक्ष. आज त्यांना सुद्धा त्यांची जागा कळते, त्यांना माहिती की आपल्यावर येणारं संकट कोणतंय, त्यांना माहिती आहे आपल्याला काय होणार आहे, आपल्या आपल्या पक्षाचं काय होणार आहे.
आघाडीचं चाललं, एनडीए आघाडीचं जास्त बोलत नाही थोडक्यांमध्ये, परंतु एनडीए आघाडीचं चाललंय. पहिले एका ठिकाणी यायचे बसायचे, मग काही दिवसांनी दुसरी मिटिंग झाली मुंबईला, जेवणाचा भेद, तो इकडे फोटो काढतोय, तो इकडे फोटो काढतोय. आमच्या माणसाने सोनिया गांधीच्या बाजूला आमच्या एका नेत्यांनी फोटो काढलाय, कसं वाटतं मी आता नवीन माणसाहेब. ते म्हणे नाही हे फोटो वोटो निघाले चक्कर जर नाही, कोणामुळे कोणाची इज्जत खराब झाली माहित नाही. आता व्हिडिओ कॉन्फरन्सिंग वर ते त्यांचं आता एकमेकाचं चालू म्हणून गेलं, पक्षाचा नेता कोण व्हिडिओ कॉन्फरन्सिंग सांगायचं. मी आता एक फोटो पाहिला, शरद पवार लॅपटॉप घेऊन बसले आणि व्हिडिओ कॉन्फरन्सिंग वर बोलायला लागले. अरे अडीच वर्षाच्या सगळ्या त्या आठवणी आमच्या जागा का करता गेलो, आमचा उगामाचा नेता असं व्हिडिओ कॉन्फरन्सिंग वरच आमच्या बोलायचा आणि बुमरे साहेबा बरोबर तर जास्तच बोलायचं. खरंच खरं ना, आता आपलेच लोक सगळ्या जर खरं बोलत काय हरकत. आता हे नावाचे ते लॅपटॉप ज्यांना मोबाईलवर चुकत नाही, मोबाईलवर बघत लाव लॅपटॉप आपल्या मायामध्ये काही तोंडातून काही निघत आपापा काही बोलत. मग साधे ते साहेब मतदार सांगणार बरं का, मी आज इथं राहणार नाही अशा इथं नाही होत. काल एक देशाचा पंतप्रधान मुंबईमध्ये जेव्हा निघाला, नाशिक असेल तर मुंबई असेल, अख्खा भारतभर प्रत्येक जण टीव्हीच्या समोर बसले होते, विरोधी पक्षाचे लोक सुद्धा टीव्हीच्या समोर बसले होते आणि पाहत होते. अरे याला म्हणतात पंतप्रधान. देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाइव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राइब करा.
तसं सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.